येथील हिरव्या तलावाची लढाई होणार आता तीव्र, विनोद पडार यांचा निश्चय। बोदवड येथील हिरवा तलावावर जवळपास 100 पेक्षा जास्त अनधिक दुकानांनी अतिक्रमण केलं आहे, त्यामुळे जवळपास शेकडो एकरचा भूखंड जो शेतकऱ्यांचा आहे त्याला पाण्या वाचून शेती त्यांची नुकसान होत आहे, आणि त्या बोदवड येथील निसर्ग सौंदर्यालाही मोठी हानी बसत आहे। इतकं असताना सुद्धा महसूल प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष व नगरपालिकेचं त्याकडे दुर्लक्ष कशा पद्धतीने होत आहे आपण हे सरळ सरळ बघू शकता। विनोद पडार हे सामाजिक कार्यकर्ते असून त्यांनी गेली 4 ते 5 महिन्यांपासून या अतिक्रमणाच्या विळखा हटवण्यासाठी पाठपुरावा करत आहे, मात्र त्याकडे प्रशासनही तशाच पद्धतीने पाठ दाखवत आहे, मात्र विनोद पडार यांनी आता आपल्या जीवाची व आपल्या कुटुंबाची पर्वा न करता हे अतिक्रमण आपण हटवणारच असं आधार दिवशी बोलताना त्यांनी सांगितलं। उच्च न्यायालयाची मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश होते की 30 जून पर्यंत करोना काळामध्ये कोणतेही अतिक्रमण हटवलं जाणार नाही, मात्र त्याच जिल्ह्यामध्ये इतर पाचोरा असेल किंवा जळगाव असेल अनेक ठिकाणी अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली, त्यावरून असं सिद्ध होतं की बोदवड येथील या तलावाचं अतिक्रमण जाणून बुजून चिरीमिरी घेऊन हे अधिकारी टाळत आहे की काय असा प्रश्न आता समाजासमोर येत आहे। आणि अवघ्या अतिक्रमण करून 50-100 लोकांची उपजीविका जर चालत असेल, तिकडे शेतकरी अधिकृत आपल्या शेतींचा उपजीविका करून शेतकरी आत्महत्या करत आहेत, या तलावामुळे त्यांच्या शेतीमध्ये पाण्याचं जे मूर्त आणि पाणी शेतीला मिळू शकतं त्या शेतकऱ्यांकडे हे प्रशासन कधी बघणार असा प्रश्न आता तयार झालाय। त्यामुळे आता विनोद पाडार यांनी आपली भूमिका घेतली की 14 ऑगस्ट पर्यंत जर यांनी अतिक्रमण प्रशासन नगरपालिकेने जर हटवलं नाही तर आपल्या जीवाची पर्वा न करता पेट्रोल टाकून ते आत्मदहन करणार आहे, त्यामुळे आता पंचायत समिती आणि नगर पंचायतीला आता जाग येणार का हे बघणं गरजेचं आहे। आधार न्यूजशी बोलताना विनोद पाडार काय म्हणाले बघूया। नमस्कार, मी विनोद नामदेवराव पाडार, किसान एकता संघ दिल्ली, प्रदेश प्रवक्ता महाराष्ट्र राज्य। बोदवड येथील हिरवा तलाव संदर्भात मी आंदोलन छेडलेले आहे। गेल्या 4 महिन्यापासून संबंधित प्रशासनाशी मी भांडत आहे, पण त्याला मुंबई हायकोर्ट याचे पत्र मला मिळाले होते की 30 जूनपर्यंत कुठलंही अतिक्रमण काढता येणार नाही आणि 30 जूननंतर ते काढता येईल, त्यापर्यंत आपण आता आपलं आंदोलन स्थगित केलं होतं, पण आता 30 जून तारीख उलटलेली आहे, त्यामुळे आपण आपल्या हालचालीला आता पुन्हा वेग दिलेला आहे। पाचोरा येथील अतिक्रमण कोविड अवस्थेमध्ये निघाले, जळगाव येथील एक अतिक्रमण कोविड अवस्थेमध्ये निघाले, नंतर येवला येथील अतिक्रमण कोविड अवस्थेत निघाले, पण बोदवडच्या अतिक्रमणाला प्रशासनाचे अधिकारी टाळाटाळ करत आहे असं मला त्यांनी दिसतंय। पाणी कुठेतरी मुरत आहे याचाही शोध आम्ही आधार न्यूजच्या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून घेऊच, परंतु आता मी एक अत्यंत आक्रमक आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि गेली 4 महिने उलटून गेलेली आहे। बोदवड येथील हिरवा तलाव हा अत्यंत महत्त्वाचा असून त्या तलावाच्यावर जवळजवळ 500 विहिरीचं भवितव्य अवलंबून आहे, बरेच शेतकरी त्या तलावावर अवलंबून आहे। असं असताना तिथे अतिक्रमण केलेले 100 दुकाने रघुवीर बँक शाळा ते बाजीराव पाटील यांच्या मळ्यापर्यंत ही जर काढली तर त्या तलावावर जो निधी प्राप्त झाला आहे तो निधी त्यावर खर्च करता येईल आणि त्या तलावाचे शोभीकरण करता येईल आणि बोदवडच्या सौंदर्यामध्ये एक चांगली भर पडेल आणि विहिरींनासुद्धा उपलब्ध पाणी राहील। त्यासाठी आपण आता 14/8/2021 आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, त्याही आधी आपण एक उपोषण करणार आहे। या सर्व आंदोलनामध्ये ज्याही काही हानी होतील ते वित्त आणि असेल, प्राण आणि असेल, माझी कौटुंबिक आणि असेल, याला संबंधित तहसीलदार साहेब, नगरपंचायत आणि पोलीस निरीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभाग हे जबाबदार राहतील याची त्यांनी नोंद घ्यावी। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान। ताज्या घडामोडींसाठी आधार न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा।